तर गॅस सिलेंडरच्या तुटवड्याविरोधात वंचित आक्रमक झाले आहे। वाशिममध्ये वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं आहे। जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर चुलीवर स्वयंपाक केला आहे। आंदोलकांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे। वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी चूल पेटवून एक भाकरी बनवलेली आहे आणि ही भाकरी आम्ही कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना देणार आहोत। कारण सिलेंडरचा हा नियमित पुरवठा होण्यासाठी आणि आमचा जे अट केलेली आहे 25 दिवसानंतर सिलेंडर मिळणार ती अट शिथिल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे। चूल पेटवून आम्ही या ठिकाणी भाकरी बनवलेली आहे आणि सगळ्यात जास्त या चुलीच्या झळा आमच्या महिलांना पोहोचत आहे आणि म्हणूनच आम्ही महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करू आणि याच्यानंतरही जर आम्हाला सिलेंडर मिळत नसेल तर पुढचं आम्ही कठोर पाऊल उचलू।